प्रियंका प्रियाज किचन अँड स्टाईल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते। प्रत्येक ठिकाणी गणपतीच्या दिवसांमध्ये किंवा संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पाला आवडणारा पदार्थ म्हणजेच मोदक केले जातात। तसंच मी आज तुम्हाला उकडीचे मोदक कसे बनवायचे हे सांगणार आहे। अगदी सोपी पद्धत आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणारच। मग उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागतं, तर ते तांदळाचं पीठ कसं बनवायचं तुम्ही अगदी घरी सुद्धा हे तांदळाचं पीठ बनवू शकतात। काय करायचं, कुठल्याही प्रकारचे तांदूळ घ्यायचे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे। धुतल्यानंतर ते एका सुती कापडावर वाळत घालायचे। उन्हात वाळवायची गरज नाहीये, तुम्ही फॅन खाली सुद्धा ते तांदूळ वाळवून घेऊ शकतात। आणि वाळल्यानंतर तुम्ही घरच्या गिरणीमध्ये सुद्धा दळू शकतात किंवा बाहेरून सुद्धा गिरणीमध्ये दळून आणू शकतात। फक्त गिरणीतून दळताना एवढी काळजी घ्यायची आहे की जेव्हा आपण तांदळाचं पीठ दळत असतो त्याच्या आधी जर गव्हावर तुम्ही तांदळाचं पीठ दळलं तर ते चिकट होईल। तर तांदळाचं पीठ दळण्यासाठी आपल्या तांदळाच्या आधी सुद्धा कोणाचं तरी तांदळाचं पीठ दळलं गेलं पाहिजे, त्यानंतरच आपण त्यावर तांदूळ दळायचे। तर मग अशीच अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला उकडीच्या मोदकची रेसिपी सांगत आहे। तर चला वळूया आपल्या रेसिपीकडे। आता मी एका भांड्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेते। तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे। मी यामध्ये पाव कप दूध टाकते। दुधाने काय होतं, आपले जे काही मोदक आहे ते छान पांढरे शुभ्र येतात। आणि अर्धा चमचा तूप टाकते। आता हे जे काही मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे। जसं आपण पोळ्यांसाठी कणिक मळत असतो त्याप्रमाणे आपल्याला हे मळायचं आहे। जास्त हलकं सुद्धा मळायचं नाहीये आणि जास्त घट्ट सुद्धा मळायचं नाहीये। हे आता आपण हाताने मळून घेऊया। तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे आपण छान पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे। आता याला आपण थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, पण यामध्ये पसरवणं शक्य नाहीये, म्हणून मी एका प्लेटमध्ये हा पिठाचा गोळा ठेवते आणि याला असं पसरवून घेते। पसरवल्याने म्हणजे आपल्या पिठाला सर्व बाजूंनी व्यवस्थित उकळी येते। मी असा हा गोळा व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे। आता मी या ठिकाणी एक चाळणी घेतलेली आहे। चाळणीमध्ये एक सुती कापड घेतलेला आहे। जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही केळीचं पान सुद्धा टाकू शकतात, पण शहरामध्ये केळीचं पान मिळणं खूप अवघड होऊन जातं। त्यासाठी मी या ठिकाणी एक सुती कापड घेतलेला आहे आणि आता सुती कापडवर मी हा पिठाचा गोळा पसरवलेला गोळा इथे ठेवत आहे। आता याला आपण उकळ काढून घेणार आहोत। आता मी या ठिकाणी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं। पाणी उकळल्यानंतर आता आपल्याला या पिठाला छान अशी स्टीम द्यायची आहे। ही चाळणी मी या पातेल्यावर ठेवते आणि या वरतून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे। आता या पिठाला आपल्याला 10 ते 15 मिनिट स्टीम देऊन घ्यायची आहे। तांदळाच्या पिठाला मी बरोबर 10 मिनिटं स्टीम देऊन घेतलेली आहे। 10 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून ते तसंच साईडला ठेवलेलं आहे। आता आपण
मोदकाला लागणारं सारण बनवणार आहोत। तर सारणासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 1 ते 2 चमचे खसखस टाकते। खसखस आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, अगदी हलकी भाजून घ्यायची आहे। जोपर्यंत खसखसला थोडासा सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत खसखस भाजायची आहे। तुम्ही पाहू शकता खसखसला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे। आता आपण यामध्ये सुकलेलं खोबरं टाकूया। मी या ठिकाणी सुकलेलं खोबरं खिसून घेतलेलं आहे। तुम्ही सुकलेल्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं सुद्धा टाकू शकतात। आता आपण हे सुकं खोबरं सुद्धा हलकसं भाजून घेणार आहोत। जर तुम्ही ओलं खोबरं यूज करत असाल तर तुम्हाला ते 3 ते 4 मिनिट परतवून घ्यावं लागतं, पण हे ऑलरेडी मी या ठिकाणी सुकं खोबरं यूज करते म्हणून मला हे जास्त परतवण्याची गरज नाहीये। थोडंसं 2 मिनिट आपण याला परतवून घेणार आहोत। आता यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालूया। तुम्ही चवीनुसार टाकू शकतात, मी या ठिकाणी 1 वाटी गूळ घालते। आता आपल्याला हा गूळ व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे। अगदी मंद गॅसवर आपल्याला हे सारण बनवायचं आहे। तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी गूळ व्यवस्थित मेल्ट होत चाललेला आहे। बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की त्यांचं सारण हे ड्राय होतं, तर जोपर्यंत गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंतच आपल्याला हे परतवायचं आहे। गूळ मेल्ट झाल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे। या ठिकाणी आपला गूळ व्यवस्थित हा मेल्ट झालेला आहे। गूळ मेल्ट झाल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनिट याला परतवायचं आहे, जास्त वेळ याला परतवत बसायचं नाहीये। आता मी गॅस बंद करते। आता यामध्ये आपण चवीनुसार वेलची पूड टाकूया आणि जायफळ टाकूया। या ठिकाणी आपण अख्खं जायफळ घ्यायचं आहे। पुडीतलं जायफळची पूड जर घेतली तर त्याचा स्मेल एवढा येत नाही आणि फ्लेवर सुद्धा नसतो, त्यासाठी आपण हे अख्खं जायफळ खिसून घ्यायचं आहे। आता मी हे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते। या ठिकाणी आपलं हे मोदकाचं सारण तयार झालेलं आहे। आता आपण ह्या पिठाला व्यवस्थित उकळ काढून घेतलेली आहे। आता हे गरम गरमच आपल्याला अजून हे मळून घ्यायचं आहे। आता हे पीठ आपण व्यवस्थित परत मळून घेतलेलं आहे। आता याची आपल्याला मोदक करायचे आहे। मोदक करण्यासाठी आपण या पिठाचा थोडासा असा गोळा घ्यायचा आहे। ज्या आकाराचे तुम्हाला मोदक पाहिजे आहे तेवढ्या आकाराचा तुम्ही गोळा घ्यायचा आहे। तुम्ही हाताने पण मोदक करू शकतात किंवा आजकाल मार्केटमध्ये साचे सुद्धा मिळतात, साच्यावर सुद्धा मोदक तुम्ही करू शकतात। मी या साच्यामध्ये मोदक बनवते आहे। हा पिठाचा गोळा मी या साच्यामध्ये टाकते। अगदी खोलवर याला पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत टाकायचं आहे।
आपल्या हातानेच याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे। सारण सुद्धा व्यवस्थित शेवटच्या टोकापर्यंत जायला हवं। जो काही वरचा भाग तुम्हाला ओपन दिसतो आहे त्याला आपण थोडं पीठ लावून बंद करू शकतात। हाताने व्यवस्थित प्रेस करायचं आहे। आता या साच्याला आपण ओपन करणार आहोत। अगदी हलक्या हाताने ते ओपन करायचं। तुम्ही पाहू शकता छान असा आपला मोदक तयार झालेला आहे। छान असा आकार आलेला आहे। याच प्रमाणे मी सर्व पिठाचे मोदक बनवून घेणार आहे। मी हे एका प्लेट मध्ये ठेवते। A few moments later. अशा प्रकारे या ठिकाणी मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत आणि एका चाळणीमध्ये सुती कापड ठेवून त्यावर हे मोदक ठेवलेले आहेत। यावर मी आता केसरचं दूध टाकणार आहे। 10 ते 15 मिनिट दुधामध्ये केसर टाकून भिजवून ठेवलं होतं, त्यामुळे आपल्या दुधाला छान असा ऑरेंज कलर आलेला आहे। आणि हे आपण आता आपल्या मोदकवर टाकणार आहोत। ज्या काळ्या आहेत त्या मी मोदकवर टाकते। केसरने आपल्या मोदकाला छान असा फ्लेवर येतो। आता यावर आपण एक एक थेंब दूध सोडणार आहोत। अगदी एक एक थेंब कलर साठी सोडते। याने आपले मोदक दिसतात पण छान आणि चवीला पण खूप छान लागतात। आता मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ज्यामध्ये आपण मोदक ठेवले आहे ती चाळणी मी या भांड्यावर ठेवते। आता याला वरतून मी पॅक असं झाकण ठेवते, म्हणजे आपल्या मोदकाला छान अशी स्टीम बसेल। आता हे आपल्याला 10 मिनिटं याला स्टीम देऊन घ्यायची आहे। 10 मिनिटं झालेले आहेत आणि आता मी 10 मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे। तुम्ही पाहू शकता छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत आणि आपल्या मोदकाला सुंदर असा कलर सुद्धा आलेला आहे। कशी वाटली तुम्हाला ही उकडीच्या मोदकची रेसिपी? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आणि याच पद्धतीने तुम्ही सुद्धा उकडीचे मोदक ट्राय करा आणि तुमचे उकडीचे मोदक कसे झाले हे सुद्धा मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा। अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या प्रियाज किचन अँड स्टाईल या चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि सबस्क्राइबच्याच बाजूला एक बेल आयकॉनचं बटन दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा
म्हणजेच मी जेव्हा जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येतील आणि तुम्ही एकही रेसिपी मिस करणार नाही। तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चविष्ट खा आणि निरोगी राहा।